नमस्कार मित्रांनो, मी हरीश भाऊ सर माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत करतो आहे. ज्याप्रमाणे आपलं कालचं ॲनालिसिस झालेलं होतं, मार्केटने आज सेम त्या ॲनालिसिसवरतीच वर्क केलेलं आहे. काल ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं, जर गॅप अप झाला या झोनमध्ये झाला, इकडे कुठेतरी झालेला आहे, झालेला असला आपला पहिला गॅप अप जर झालेला असला, तर मार्केट इकडनं एक रिटेस्ट करून इकडनं मार्केट वर जाणार आहे. आणि ही लेवल ब्रेक केल्यानंतर मार्केट 17,900 लेवल टेस्ट करणार, हे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. चला आता आपल्याला उद्यासाठी काय करता येईल आपण बघून घेऊया. मार्केटमध्ये आपण उद्या काय करू शकतो, उद्यासाठी कसं काय आपण प्लॅनिंग करू शकतो बघून घेऊया. तुम्हाला माझं ॲनालिसिस कसं वाटतंय मला नक्कीच माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला आता आपण उद्यासाठी आपण बघून घेऊया. तर मार्केट चेंज होतं आहे, जे मार्केट साईडवेजमध्ये चाललं होतं, मार्केटने आज मागच्या 4-5 दिवसाचा जो हाय तो हाय ब्रेक केलेला आहे मार्केटने, ते सस्टेन करण्याचा ट्राय करतो आहे. तर मार्केटमध्ये एक झोन क्रिएट झालेला आहे. आपला जो झोन असणार आहे आपण तो झोन बघून घेऊ. आधी झोन कसा येतो आहे आपला वाला, एक झोन आलेला आहे. उद्या आपल्याला या झोनवरती लक्ष ठेवायचं आहे. हा जो झोन मी आज क्रिएट केलेला आहे 17,900 ते 17,866, हा जो झोन बनलेला आहे हा नो ट्रेडिंग झोन राहणार आहे आपल्यासाठी. या झोनमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, त्याला आपण ते बघून घेऊ आता. या झोनमध्ये जसं पण कालच्या दिवशी आपण आधी सगळ्यात आधी गॅपअपसाठी बोलून घेऊ. गॅप अप आजच्या क्लोजिंगच्या वरती जर झाला, 100 पॉईंटच्या आतमधला गॅप अप कधी झाला, 100 पॉईंटच्या आतमधला जरी इकडे आसपास कधी गॅप अप होत असला, एक मिनटं, आपण आता गॅप अपसाठी बोलतोय. 100 पॉईंटच्या आतमधला कधी गॅप अप झाला काल निफ्टीसाठी बोलतोय आपण. निफ्टी 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती आपण बघतोय. जर हा गॅप अप 100 पॉईंटचा आत होत असला इकडे कुठेतरी मध्ये तरी, तर हा रिटेस्ट करायला येणार आहे. रिटेस्ट हा या आपल्या झोनपर्यंत येऊ शकतो. जो झोन मी आता सांगितलेला आहे 17,900 ते 17,866 मधला, हा आपला ग्रीन झोन बनलेला आहे. 100 पॉईंटच्या आतमध्ये जर गॅप अप झाला मार्केट कालच्या दिवशी निफ्टी, तर तो रिटर्न यायला पाहिजे आपल्या ह्या झोनपर्यंत. इकडनं रिटर्न होऊन रिव्हर्स घेणार आहे मार्केट. जर इकडनं रिटर्न झाला मार्केट एका बुलिश प्रेशरच्या कॅन्डलवरती, आपण कॉल बाय करू शकतो. आपल्या वरचे टार्गेट राहतील 18,050 आणि 18,100, हे उद्याचे आपले गॅपअपसाठी हे टार्गेट राहतील. आणि जर गॅपअप झालं मार्केट, गॅपअप झाल्यानंतर कंटिन्यू सेलिंग चालू राहिली आणि हा आपला झोन ब्रेक केला मार्केटने, आपला जर हा झोन ब्रेक झाला, ब्रेक झाल्यानंतर रिटेस्ट होऊ द्यायचा. हा रिटेस्ट इथं पण होऊ शकतो, तीन पॉईंटमधनं मध्ये पण होऊ शकतो, वरच्या पॉईंटला किंवा खालच्या पॉईंटला, या आपल्या झोनला रिटेस्ट केल्यानंतर मार्केट जेव्हा पण रिटर्न जाईल, त्या रिटर्न जाताना मग आपल्याला इकडे बेरिस प्रेशरच्या कॅन्डलवरती आपल्याला पुट बाय करायचं आहे. इकडनं आपलं खालचं टार्गेट असणार आहे 17,820 पहिलं टार्गेट राहील, त्याच्यानंतर 17,780 दुसरं टार्गेट राहील आणि 17,700 आपलं फायनल टार्गेट राहील. त्याच्यानंतर जर आपला हा मार्केट इकडे साईडवेजमध्ये कधी मूव्ह करत राहिला तर सोडून द्यायचं, तर आपण ट्रेडिंग करायची नाही. इकडे मार्केटने कमीत कमी 15
20 मिनटं इथं होल्ड करायला पाहिजे. होल्ड केल्यानंतर एक तर वरती जायला पाहिजे, एक तर खाली जायला पाहिजे. फक्त 15 ते 20 पर्यंत 20 मिनटं आपण वाट बघायची, त्याच्यानंतर आपण इकडे ट्रेडिंग करायची नाही आहे. जर जास्त जर होल्डर होत असला तर मग प्रीमियम डीके होणार, तर आपण गॅप डाऊनसाठी बघून घेऊ. गॅप डाऊन जर आपलावाला या झोनमध्ये झाला किंवा झोनच्या खाली झाला, झोनमध्ये कधी होत असला तर आपल्याला पहिला 9:15 वाजेपासून ते 9:45 पर्यंत आपल्याला मार्केट वॉच करायचं आहे. जर या झोनमध्ये मार्केट ओपन होऊन झालं तर गॅप डाऊन, कारण की हा झोन आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. या झोनला आधी ब्रेक होऊ द्यायचं वरच्या साईडला. कधी झाला ब्रेक तर वरच्या साईडवरनं रिटेक झाल्यानंतरच आपण कॉल साईडला इकडनं बुलिश प्रेशरच्या कॅन्डलवरती एंट्री येणार आहे. जर खालच्या साईडला झालं तर खालून परत रिटेस सेम तसं आपल्याला खालच्या साईडला बेरिश प्रेशरच्या कॅन्डलवरती खाली आल्यावरती आपल्याला पुट साईडला एंट्री घ्यायची. हे झालं याच्यामध्ये जर ओपन झालं तर. जर खाली ओपन झालं, जर इकडे आपल्या झोनच्या खाली मार्केट ओपन होत असलं तर याला इकडे वरती येऊ द्यायचं आहे. झोनपर्यंत मार्केट 100% इकडे वरती येणारच येऊ द्या. इकडे आल्यानंतर आपल्या झोनमधनं आल्यानंतर रिटेस घेऊन खाली आलो तर आपण पुट साईडला एंट्री घेणार आहे. आणि जर गॅप डाऊन ओपन होऊन वर गेलं, गॅप डाऊन ओपन होऊन जर वर जात असणार तर आपण इकडे, मी इकडे ट्रेडिंग करणार नाही. कारण की जर त्याला वरतीच जायचं आहे तर मग गॅप डाऊन ओपन नाही होणार मार्केट. त्याच्या मागची ही माझी एक सायकोलॉजी आहे. त्याला इकडनं रिटर्न यायला पाहिजे तरच आपण पुट साईडला एंट्री घेणार आहे. आणि जर मार्केट आपलं आलं फ्लॅट ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं, फ्लॅट ओपनाला ओपन व्हायला आपल्याला हा आपला आजचा हाय आणि हे आपला आजचं झोन. जर इकडे फ्लॅट ओपन होत असला, इकडे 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 कुठे पण फ्लॅट ओपन होत असला तर आपल्याला आधी ही वरची रेंज ब्रेकआउट होऊ द्यायची आहे, नाहीतर हा झोन ब्रेकआउट होऊ द्यायचा आहे. जर इकडनं फ्लॅट ओपन होऊन डायरेक्ट वरती गेला, आपला आजचा हाय क्रॉस केला मार्केटने, तर आपण इकडे कॉल साईडला एंट्री घेऊ शकतो. कॉल साईडचे टार्गेट मी सांगितलेले जे आधी 18,000, 18,050 आणि 18,100. जर फ्लॅट ओपन होऊन इकडनं रिटेस्ट होत असणार तर फुल क्वांटिटीमध्ये एंट्री घ्यायची. फ्लॅट ओपन झाल्यानंतर इकडे आपल्या झोनला रिटेस्ट करून मार्केट वर जात असणार तर बेरिश प्रेशरच्या कॅन्डलवरती आपण फुल क्वांटिटीमध्ये एंट्री घेणार आहे फ्लॅट ओपनिंगला. कारण की मार्केटमध्ये एक बुलिश मोमेंट आलेला आहे आणि फ्लॅट ओपन झाल्यानंतर रिटेस्ट होतो आहे, म्हणजे बुलिश मोमेंट अजून पण मार्केटमध्ये आहे असं आपण ग्राह्य धरू. आणि स्टॉप लॉस मस्ट आहे. प्रत्येक एंट्रीवरती मिनिमम आपण 20 पॉईंटचा तरी स्टॉप लॉस ठेवायलाच पाहिजे. जे सेफ असतील त्यांनी 10 पॉईंट ठेवायला पाहिजे. मला माझ्या कालच्या व्हिडिओवरती रिस्पॉन्स आलेला नाही आहे तुमचावाला, म्हणून मी आज काही बँक निफ्टीवरती काही व्हिडिओ बनवत नाही आहे. बघूया आजच्या व्हिडिओवरती किती रिस्पॉन्स येतो आणि आजचा ॲनालिसिस माझं उद्या कसं वर्क करतं बघूया आपण. चला, बाय बाय फॉर नाऊ.